आपण शिकणार आहोत मराठी मुळाक्षरांचे लिखाण। आपले मुळाक्षर आहे ढ। ढ ढग। बघूयात ढ काढायचा कसा। पहिले एक उभी रेष काढायची। पहिल्या उभ्या रेषेला जोडून एक अर्धगोल काढायचा। आपण काढलेल्या अर्धगोलाला जोडून एक छोटा गोलाकार काढायचा। वर दिलेल्या उभ्या रेषेला जोडून एक आडवी रेष काढायची। झाला ढ। आता आपण याचा सराव करूयात। ढ ढ ढ ढ ढ ढ। तुम्ही पण याचा सराव करा।